मित्रांनो, आतापासून व्हिडिओ बघायची पद्धत चेंज झालेली आहे। आतापासून व्हिडिओमध्ये तुम्हाला कुठे पण एक लोगो दिसेल आणि तो लोगो कशाचा पण असू शकते। जसंच तुम्हाला तो लोगो दिसेल, तुम्हाला मला कमेंट सेक्शनला सांगायचं आहे की तो लोगो कशाचा आहे आणि कोणत्या टाइमला दिसलेला आहे। आणि त्यासोबत जर तुम्हाला काही प्रश्न असेल तर तुम्ही मला विचारू शकतात। जर तुमचं उत्तर सर्वात पहिले तुम्ही सांगितलं असेल आणि बरोबर असेल तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी आपल्या ऑडियन्सला तुमचा जो कमेंट आहे तो शो करणार आहे आणि सोबतच माझ्या इंस्टाग्राम स्टोरीला सुद्धा ठेवणार आहे। त्यासाठी तुम्हाला फक्त 4 गोष्टी करायच्या आहे। हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, कोणत्या टाइमला तुम्हाला लोगो दिसला आहे तो सांगायचा आहे कमेंटमध्ये, मला इंस्टाग्रामला फॉलो करायचं आहे, म्हणजे जसे मी स्टोरीला अपडेट करेल तुम्हाला माहित पडेल। आणि चॅनलला सबस्क्राइब करून बेल नोटिफिकेशनला ऑलवर सेट करायचं आहे, म्हणजे जसंही मी कोणता पुढचा व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन मिळेल तुम्हाला सर्वात अगोदर। तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही तुमच्या गुगल अकाउंटचा पासवर्ड कसं चेंज करू शकतात। चला तर कोणताही वेळ न घालवता आजचा व्हिडिओ सुरू करूया। तर मित्रांनो, मी जे आहे इथे माझ्या मोबाईल स्क्रीनवरती आलो आहे आणि त्यानंतर इथे मी माझा गुगल अकाउंटचा डॅशबोर्ड ओपन करून घेतलेला आहे। हा डॅशबोर्ड कुठून ओपन करायचा, कसा ओपन करायचा मी व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा। ते झालं की इथे तुम्हाला पर्सनल इन्फोच्या ऑप्शनमध्ये जायचं आहे। तिथे गेल्यानंतर तुम्हाला इथे खाली पासवर्ड दिसेल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे। जसंच तुम्ही त्यावरती क्लिक करसाल अगोदर थोडीशी लोडिंग होणार। ते झालं की इथे तुम्हाला तुमच्या जो मोबाईलचा स्क्रीन लॉक आहे ते विचारेल किंवा साइन इन साठी ऑप्शन्स विचारेल। तर मी जे आहे इथे मोबाईल स्क्रीन लॉकला सिलेक्ट करतो आणि इथे मी जे आहे माझा फिंगरप्रिंट अप्लाय करून घेतलेला आहे। ते झालं की इथे परत थोडीशी लोडिंग होणार आणि ते झालं की इथे तुम्हाला तुमचा नवीन पासवर्ड टाकायचा आहे आणि जे नवीन पासवर्ड टाकलं त्याला परत एकदा कन्फर्म करायचं आहे। आणि ते झालं की इथे खाली तुम्हाला चेंज पासवर्ड वरती क्लिक करायचं आहे। ते झाल्यानंतर तुमचं जे पासवर्ड आहे ते सक्सेसफुली चेंज झालेलं आहे। तर मित्रांनो, मी जे आहे आता तुम्हाला सांगणार आहे की गुगलचा डॅशबोर्ड कसा ओपन करायचा। तर मित्रांनो, मी जे आहे इथे तुम्हाला सर्वात अगोदर सेटिंगमध्ये जायचं आहे। सेटिंगमध्ये गेल्यानंतर इथे तुम्हाला युजर्स अँड अकाउंट किंवा गुगल हे ऑप्शन दिसेल, त्यामध्ये तुम्हाला खाली जायचं आहे। तर मी जे आहे इथे तुम्हाला गुगलच्या ऑप्शनमध्ये जाऊन दाखवून देतो। गुगलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला असा काही इंटरफेस येणार। ते झालं की इथे तुम्हाला तुमच्या वरती जे तुमचं अकाउंटचं नाव असते ते दिसाल आणि त्याखाली त्याची मेल आयडी दिसाल। जर तुमचं अकाउंट तुम्हाला स्विच अकाउंट करायचं असेल तर तुम्ही ईमेल आयडीवर क्लिक करून तुमचं अकाउंट स्विच करू शकतात। तर मला याच अकाउंटचा पासवर्ड चेंज करायचा होता म्हणून मी हेच अकाउंट राहू देतो। आणि ते झालं की इथे तुम्हाला मॅनेज युअर गुगल अकाउंटचा ऑप्शन दिसते, त्यावरती जायचं आहे। इथे तुम्ही बघू शकतात की आपण जे आहे गुगलच्या डॅशबोर्डवरती आलेलो आहे। तर मित्रांनो, मला अपेक्षा आहे की तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आणि जो मी सुरुवातीला तुम्हाला टास्क सांगितला होता लोगो बघायचा तो तुम्हाला लोगो भेटलाच असेल। नसेल भेटला तर अजूनही वेळ गेलेली नाही आहे, व्हिडिओ पूर्ण बघा। आणि जर तुमचं उत्तर बरोबर असेल तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कमेंट जो आहे तो आपल्या व्ह्यूअर्सला शो करायला आणि इंस्टाग्रामला सुद्धा स्टोरीला ठेवणार आहे। म्हणून इंस्टाग्रामला पण फॉलो करा आणि चॅनलला नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन्सला ऑलवर सेट करा, म्हणजे यापुढे जसाही मी कोणता व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन मिळेल तुम्हाला सर्वात अगोदर। तर भेटू एका पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र।